नमस्कार गाववाल्यानो, कसे आसास? बरे आसास ना? बरेच रवा. मार्गशीर्ष संपलो की नाही? अरे रे! जोडी, जोडी, जोडीचा रवला. हां. खुसखुशीत चटपटीत पदार्थाची गोडी. खुसखुशीत चटपटीत पदार्थाची गोडी, त्यावर अधिक असा मालवणी भाषेची गोडी. युट्यूबकर आणि कोकणकर कशी वाटली तुमका परत किचनमध्ये स्नेहा सरोजची जोडी. जोडी. थोडंसं लाईव्हला मला वाटतं 20 मिनिटं उशीर झाला. त्याच्याबद्दल तुमची खूप-खूप माफी मागतो. कारण आपण टाईम देतो एक आणि होता दुसराच. कारण थोडंसं टेक्निकल एरर कधी ना कधी येत राहता. तर म्हटलं टेक्निकल एरर सकट लाईव्ह येण्यापेक्षा आपण तो एरर पहिलं सेट करूया आणि नंतर लाईव्ह येऊया त्याच्यामुळे. पण आम्ही खरंच तुमची माफी मागतो. चला, आता तर आजची आपली रेसिपी. मार्गशीर्ष संपलो. तसं तर गेल्या रविवारी लाईव्हला संपलो ना. आंबोळीने मटण केलं. पण आता काय झालं, थंडी पडली, मार्गशीर्ष संपलो आणि वहिनी बरेच दिवस आपण एक गोष्ट मिस करतो. म्हणजे वर्ष, मी तरी करतोय. वर्ष. तुमचं वर्ष झालं नाही, माझं महिनाच झालं. तर मी मिस केलेली ह्या महिन्याभरातली गोष्ट ती म्हणजे बांगड्याचा टिकला. आता बांगड्याचा टिकला असं म्हणू नाही शकत. म्हणजे मच्छी. जी फिश माझा हां. जीव की प्राण. मी एखाद्या वेळेस ना माझ्या नवऱ्याशिवाय राहू शकते, पण मच्छी खाल्ल्याशिवाय मटण मच्छी खाल्ल्याशिवाय नाही. कारण ऐकलास ना ह्यो लाईव्ह परत, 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 परत ऐका जेव्हा बोलील तेव्हा. नाही, खरं सांगायला काय, हां. आमचं नाही बाबा त्याने 4 दिवस हां. कोळी डाळ खाल्ल्या की म्हणता वहिनी माझ्या पोटात शेवाळ झाली. माझा बाबा तो प्रॉब्लेम त्याच्यामुळे काय, आज काय मार्गशीर्ष, उद्या काय दसरो, परवा काय गुढीपाडवो, संकष्टी. तेरवा काय संकष्टी, एरवा काय एकादशी. ह्या वेळेला असं 31st ला पण तोच गोंधळ झाला. 31st ला इली आहे एकादशी आणि त्याच्यामध्ये आता व्हेज की नॉन-व्हेज तर बाबा आता व्हेजच कारण एकादशी इली. म्हणजे नंतर काय श्रावण, नंतर काय हे सगळ्यामध्ये काय रवता माझी मच्छी खाऊची इच्छा अधुरी रवता. तर हां. म्हटलं आजचो बांगड्याची रेसिपी सिलेक्ट करूचो उद्देशच ह्यो कारण थंडीच्या दिवसामध्ये बांगडो असता गरम. हां. गरम असतं आणि बुधवारचे गावले. मी एका काल मगा फोन केला तर म्हणता, "वहिनी काय करूया?" म्हणजे बांगड्याचा तिकला 2 वर्ष आधी केलेला तर करून टाकूया. तर ता म्हणता, "मी ठीक आहे बांगडे लिहितोय. तुमका पोस्ट करूची होती." ते म्हणले, "गो तळ्यात माशानी घरात भरोशे नको. आधी गावतात काय बघ." म्हणलं, "नाही गावले तर बघूया मग पुढे मग काय ता." मग पण दुसरी गावले. मग दुसरी रेसिपी ठरवलेली. असं होतं कधी-कधी म्हणजे हं. थोडा पुढे-मागे करूचा लागता. कारण जर आता मिळलेच नाही बांगडे, तर मग बांगड्याचा तिकला कसा होता. पण म्हणतात ना, आपण जर ठरवलेला असता, तर कधी-कधी सारी दुनिया और कायनात लग जाती है, उस चीज को पूरा करने में वैसा हो गया. माझी बरं, इच्छा मनापासून प्रयत्न केला तर प्रयत्नशी परमेश्वर. जसं मराठीत बोलतात. हिंदीमध्ये बोलला, ते मराठीत सांगते. प्रयत्नशी परमेश्वर. गेला पण 3च गावले. 3च हां. बांगडे गावले. तर म्हटलं ते पण 3 शेवटचं बांगडे. वाटं होतं हां. ती म्हणता, "आज बांगड्यांका एवढी गर्दी आणि बांगड्यांका एवढा डिमांड, काय तुम्ही लाईव्ह करता का?" मी म्हटलं, "होय." म्हणूनच वाटतं सगळ्यांनी बांगडे संपवले. त्यांनी म्हटलं, "आज सगळेच बांगड्याचा तिकलाच करताय." आता आम्ही जाऊ सगळी दे. तयारी हां. करून घेतलेली आहे आणि कोळणीनं आपले कापूनच दिलेलं. हे बघा. तिकला करू आणि बांगडो असा मोठोच होतो. हे बघा जॉइंट केल्यावर कळतं. हे बघा 3 होते हे. बऱ्यापैकी मोठं होतं. हां, हे 3 होते. हे बघा. हं, बरोबर लावलंय ना अचूक. हं. तर ह्यांका लावून ठेवूया. मीठ आणि हळद. स्वच्छ धुवून घेतल्या. गापटिनीन भले कापून दिल्या नसतील तरी आणि बांगडो कसं अगदी चकाकत असता चांदीसारखं. हां, तो घेताना पण असंच घेऊया ना हो. हां, नरम ताट बघून पडलेलं घेऊ गं. नरम नाही. हातीन दाबून बघू गं. हं, नरम पडलेलं घेऊसारखं नाही. तरी तुमका दाखवतो. त्याचं तोंड उघडून पण बघायचं असतं. हां, आता तर नाही तोंड हं. घेतले ना गापकीने. कापून घेतल्या. मानसी लिहिते, "हाय, हाय ताई. हाय ताई. अ, आज गेल्या रेसिपी उखाणो रवलेलो. तर आज हां. तुम्ही आठवला का तो हो, उखाणा खायचो? आठवलं. हां. आठवलं तो. चला मग होऊन जाऊ हां, दे. होऊन जाऊ दे. रेसिपीच्या सुरुवातीकच. आता मी मिरची भिजत घालते. हां. आपले साराक लागतात ते कारण ते भिजता आपलं नाव पण किती होईल. घेतले? हे बघा 5-7 आहेत ना? हं, 7-8 आहेत. आता 2-2 तुकडे करते. बारकी मिरची काय मोजायची? आता ही एवढी, ही अर्धीच झाली ना? हं. तिच्या भरीक ही अर्धी. तिकला जरा झणझणीतच वया. एक हिरवी मिरची टाकलास तरी बस. थंडीचा तिखट खाऊक जरा मजा वेगळीच येते ना? बिये हं. टाकायचे नाही हां, बिये घालायचे. हे बघा मी बिये पण घालते. आता सगळी विचारतात ना, की तुमच्या गावचं नाव काय? नाव काय? नाव काय? तर मी तर आता नाव घेतही असता. मी गेल्या वेळेस ठेवलेलं आहे अजून.
नंतर मग खाली उतारले आणि माका लक्षात येलो तो उखाणो. अशी गंमत. आज थोडासा माझा आवाज बदललो ना. बदललो असत तर सांगा, नाहीतर सारखो इलो असत तरी पण सांगा. आता हे बघा, धने पण घातले 1.5 चमचा आणि 1 चमचा आपली बडीशेप. त्याच्यानंतर ह्यो कांदो भिजत घालूची गरज नसता, पण आपलो घातलो. आणि ही भरपूर सारी लसूण, वच्ची खिवसाणीक लसूण घालायचीच. आता ह्या भिजत ठेवला ना, तर आता ही रवली आपली तिरपळा. बांगड्याच्या तिकलात तर लागतच, काही करा आवर्जून. आणि हा थोडासा गरम पाणी घेतलेला, कारण एरवी आपण कसं थंड पाण्यात जास्त वेळ 15-20 मिनिटं, आज गरम पाणी 5-10 मिनिटात होईल. लाईव्हला हो म्हणून म्हटलं एका गरम पाणी कर, म्हणजे मिरची पटकन भिजतली आपली. आता कोण कोण कुठून कुठून बघतायत ते सांगा. आणि आजची ही आपली रेसिपी तुम्हाला कशी वाटते ती पण नंतर सांगा. आणि कुणाचे काही उखाणे असतील ते पण घ्या. तर आजच्या एका ताईने उखाणा दिलेला, तो आपण आता त्यांच्या नावासकट आपण तो उखाणा घेऊया रेसिपी सुरू असताना. म्हणजे आपण गेल्या रेसिपीमध्ये सांगितलेलं की कोणाला काय तुमचे उखाणे असतील तर खाली आम्हाला कमेंट करून सांगा. रेसिपी जेव्हा सेव्ह होते ना त्याच्या खाली, तर त्या ताईने लिहिलंय आर्यन परब म्हणून ह्या आयडी वरून उखाणा आहे. माणसाला असावी माणुसकी, माणसाला असावी माणुसकी, माणसाला नसावा अहंकार. माणसाला असावी माणुसकी आणि माणसाला नसावा अहंकार. श्रीकांतराव हेच माझा अलंकार. आता हा उखाणा मला खरंच खूप आवडला, म्हणून आजच्या लाईव्ह मध्ये मी घेतला. तर तुमच्याकडे कुठलं चांगलं उखाणं असतात ना, बांगड्याच्या टिकल्यावरून किंवा आमच्या परब किचन वरून किंवा आमच्या जोडीवरून किंवा तुमच्या टिंबटिंबवरून, म्हणजे नवऱ्याच्या नावावरून, किंवा एखादा जो चारोळी, जशी वहिनीने गेल्या रेसिपीमध्ये सांगितलेली तशी कुठली चारोळी तुमका आठवत असतात, तर तुम्ही ती खाली कमेंट करून सांगा. आता आपण कमीत कमी 5 मिनिटं तरी लागतली म्हणजे ते भिजण्यासाठी. तर आता वहिनीला मी एक प्रश्न विचारते. ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही सुद्धा जर कुणाला माहिती असतात ना, 5 मिनिटं आपल्याला थांबायचं वेळ म्हणून. तर तुमच्याकडे कुणाकडे जर वेळ, आता या इकडे. हां, म्हणजे असं समोरासमोर आपण सगळ्यांना प्रश्न विचारूया वहिनीसकट. त्या वहिनीसाठी पण एक चेंडू आहे असा, जो अनएक्सपेक्टेड चेंडू कसा पडतो, जेव्हा आपल्याला माहिती असतं की मॅच चालू आहे, पण एक अनएक्सपेक्टेड बॉलिंग होते ना तशी. तर वहिनी, त्या दिवशी मी माझ्या मैत्रिणीक भेटायला गेलेले. जेव्हा लाईव्ह होतं तेव्हा बऱ्याच जणांनी सांगितलं ना, पालकचं आपली रेसिपी होती. लसुणी पालक. त्याच्यामध्ये मी नव्हते. त्याचं कारण होता, माझ्या मैत्रिणीची डिलिव्हरी झालेली आणि त्याच्यात लेकाक तेका झील झालो. तर तेका बघूक गेलेले. तर त्याच्या डॉक्टरांनी काय सांगल्यान, कट नाही त्याच्या जोडीक म्हणता प्रस्तावना देतंय. तर त्याका डॉक्टरने सांगल्यान की आता तुझी डिलिव्हरी झाली ना, तर तू रोज एक अंडा खा. तर त्याच्या बाजूक त्याची सासू बसलेली. तर सासू काय सांगायला लागली, "अगो रोज एक अंडा खा, पण त्यातलं फक्त पिवळो भाग खाऊ नको, सफेद भाग खाय." तर तुमका ह्या पट्टा काय, की अंड्यातलो पूर्ण अंडा हेल्दी असता काय फक्त त्यातलो सफेद भाग? ह्यो आजचो प्रश्न. तर कोणाक जर उत्तर माहिती असतात तर तुम्ही खाली कमेंट करून सांगा. वहिनी आणि मी ह्याची उत्तर जी आमका माहिती आहे ती तुमका नंतर थोड्या 5 मिनिटानंतर सांगतो. तर ह्यो आपला इंटरेस्टिंग प्रश्न होता. मी असं त्याच्या सासूकडे बघतच राहिलोय. म्हटलं आता काय उत्तर देऊ? कारण सासूच्या समोर सुनेक काय उत्तर देणं बरोबर नाही ना. चला आता अशा प्रकारे पुढे जाऊया. मिरची भिजत घातली. आता ह्या जा खोबरा ता आधी वाटून घेऊया. आपली मिरची भिजता ती. बांगडे तर आपण साफ केलेलेच. आता ह्याच्यात घालूया चिमूटभर हळद आणि टॅमॅटो पण वाटून घेऊया. पण तो मिरची बरोबर वाटूक बरो असता, कारण त्यात पाणी असतं ना टॅमॅट्यात. हे बघा, ह्या खोबरा घेतलंय, ह्या फिरून घेते हळद टाकून आणि नंतर पाणी घालतंय. मी आता आपला मच्छीचा सार म्हणा किंवा मच्छीचा तिकला म्हणा, याच्यामध्ये 2 फरक असतात. ते फरक तुमका आता रेसिपी करताना सांगतो. म्हणजे वहिनी तुमका सांगतली मच्छीच्या सारामध्ये आणि मच्छीच्या तिकल्यामध्ये काय फरक नाहीतर तुम्ही म्हणतात अरे वाटप तर या सेमच मग काय फोडणीत घातला काय होता तिकला, असा नसता. कधी कधी बांगडे ना सारात घातल्यानंतर तर ते चुकीची टायमिंग असतात किंवा चुकीच्या वेळेत तुम्ही ते बांगडे सारात घातल्यात तर बांगडे पूर्ण विरघळून जातात. म्हणजे ते बांगडे तुमका खाऊ गावनच सुद्धा नाही. मासे असे विरघळतात ना सारात, त्याच्यासाठी काय टिपा ती सुद्धा आता ह्या पुढच्या रेसिपीमध्ये तुमका कळतली, म्हणून तुम्ही लाईव्ह बघत राहा.
इकडे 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 हो बघा क्रिसमसची सुट्टी एन्जॉय करताना. हा बघा का आता क्रिसमसची सुट्टी सुरू झालेली आहे आणि आता आमचा लाईव्ह चालू आहे, तर ह्याची शोधाशोध कशासाठी असतली? एनी केसेस कशाला कशाला तू एवढा लाईव्ह मध्ये आलास? हा लाजला लाजला. त्याची शोधाशोध चालू आहे, मम्मीचा मोबाईल कुठे ठेवलाय. म्हणजे आता मम्मी जे लाईव्हला असेल त्याच्या 15-20 मिनिटामध्ये तो मम्मीच्या मोबाईलवर गेम किंवा जे काही त्याला करायचं आहे ते. अशी मुलांची गंमत असते. तो पळाला आता लाजून. मस्त बारीक वाटून घेतलाय. आता माझा नाव रवला घेऊचा. माझा म्हणजे आमच्या अहोंचा, आमच्या रावांचा. जा त्यांना सुचलाला ता. हा आता कुणकेश्वर माझं माहेर, कुणकेश्वर माझं माहेर, श्रावण माझं गाव. कुणकेश्वर माझं माहेर, श्रावण माझं गाव. शांताराम रावांचं नाव घेते, स्नेहा माझं नाव. व्हेरी गुड. मस्त मस्त मस्त. एक एक नंबर. कुणकेश्वर म्हणजे त्यांचं माहेर आहे देवगडचं. माधवीने लिहिलं जास्त मोबाईल देऊ नका. हा त्याला पण कळलं, तो बघा दरवाजा उघडून डायरेक्ट बाहेर. कारण त्याला मोबाईल दिलाच नाही, मग त्याला कळलं की आता इकडे या आपली दाल गलने वाली नाहीये, इसके लिए वो बाहेर भाग गया. आपण आता काय म्हणतात ते थोडं थोडं ह्याच्यामधनं म्हणी पण बोलूया. कसं वाटतं तुम्हाला उखाण्याबरोबर म्हणी? आता तुमका थोडंसं मालवणी भाषेचं एक काय म्हणतात ते नॉलेज देऊया. कारण असं भुतूर म्हणजे काय सांगा. चला मी शब्द विचारते, तुम्ही सांगा त्याचा मी मराठी सांगू. अर्थ. हा नाहीतर तुम्ही सांगा, मी मराठी अर्थ जो माका माहिती आहे ते. चला भुतूर. भुतूर म्हणजे आतमध्ये. आता हे बघा, भुतूर सगळे बडीशेपचे आणि धान्याचे दाणे गेलेत आणि तिरफळा पण, म्हणजे भुतूर खाली जाऊन बुडी बसलेत. बुडी. हा. आता तू बुडी म्हणजे सांग. बुडी बुडी म्हणजे खाली एकदम तळात. तळात. हा आता तुमका असे मालवणी शब्दाचे अर्थ पण सांगतो आणि मालवणी शब्द पण सांगतो, ज्याच्यामुळे आपला एक्सचेंज, कारण लोकांना आपली मालवणी भाषा खूप आवडतात, हा. पण कधी कधी त्यांचा अर्थ समजत नाही किंवा मालवणी हा. असून सुद्धा विसरलेले असतात. तर आपण हे क्यूए चालू करूया. 1-2 शब्द घेऊया दर रेसिपीला आणि त्याचा अर्थ सांगूया. आता जे जे आहात ना धनेने हे, ते मी काढून घेते. आणि भुतुरले. बुडी बसले आहेत ना डाळे ह्याचे आपले मिरचीचे, ते काढून घेते. आता या पाणी मी गाळूनच घेते. आजची आपली रेसिपी आहे बांगड्याचं तिकलं. हे बघा आपले हे बांगडे, आपले 3 बांगडे घेतले. तिका मी सांगलंय पण बाबा आडेमाडे 3 नको देऊ, 1 लाव तरी. ती बोलता बांगडे सध्या महागत, लाव गावाचे नाही, म्हणून आडेमाडे 3च बांगडे आहेत. आता हे सगळे काय आपण टिकल्यात नाही घालायचं, एखाद दुसरं असं बाजूक ठेवूया गपचूप गपचूप, आणि त्याचा आपण नंतर फ्राय करून घेऊया. तर आता हे जे बांगडे होते 3, त्यांना मस्त स्वच्छ धुवून घेतला आणि 2-3 वेळा चांगल्या पाण्यामध्ये. त्याच्यानंतर त्याला हळद आणि मीठ लावला. हळद लावणं खूप गरजेचं, कारण हळदीमुळे यांच्यावरचे जे जीव जंतू काय असतील ना ते मरून जातात. म्हणजे अँटीबायोटिक, ह्याला आपण पेस्टिसाइड फ्री करून घेतो. तर अशा प्रकारे माधवी ताईने लिहिलं ताजे ताजे मासे दिसत आहे. हो, मी ताजे ताजेच मासे बघून घेतले. आता ताजे बांगडे ओळखण्याच्या टिप्स आहेत, त्या तुम्हाला आता रेसिपीमध्ये देतो. म्हणजे तुम्ही सुद्धा जर बांगडे घेऊन गेलात तर तुम्ही फसासारखे नाही, कारण हे मच्छी अशी सर्रास ताजी आणि शिळी अशीच असतात. जशी अंडी असतात ना, ताजी अंडी आणि शिळी अंडी वहिनी कशी ओळखतात सांगा? पाण्यात टाकून. हा, जर अंडी तळाला बुडाली तर समजायचं ती अंडी ताजी आहेत, आणि शिळी अंडी पाण्याच्या वर येतात, पेवतात. पेवतात. मालवणी शब्द. हा अजून एक शब्द पेवणा. पेवणा म्हणजे काय? स्विमिंग. जर त्यांनी ते स्विमिंग केलं तर समजून जाय ती अंडी शिळी आहेत, मग वापरू नका. कश्यपने लिहिलंय, हो ही भाषा रत्नागिरी सिंधुदुर्ग इथली आहे. दोघी काही बोलतायत त्या, बरोबर, आपली मालवणी भाषा. त्याच्यानंतर कुणाचे काही प्रश्न असतील किंवा कुणाला काही उखाणा असेल, कुठून बघताय तुम्ही आजची रेसिपी, ती नक्की सांगा. आजची आणि आपली तुमचं रेसिपी खायचं मालवणी एक हा, शब्द शब्द असा असा. का सांगा, हा. मग आम्ही त्याचं मराठीत अर्थ सांगतो, आपण किंवा मराठी सांगा, आम्ही त्याचं मालवणी भाषा सांगतो. हा, काय म्हणतात का? तसं तर जवळपास सेमच असतं. आता आपण हा. काय काय केलं ते सांगा. आपण वाटून घेतला. गंधासारखं एकदम वाटून घ्यायचा. खोबरा हा. आधी घातलंय,
आधी मिरची वाटला असता तरी चालेल, पण आपली मिरची भिजत होती ना, आणि हा. एकदम बारीक वाटायचा. मच्छीचा असू दे, तिकल्याचा असू दे, एकदम बारीक वाटायचा. आता होय गो होय, माझं रवलो टमाटर वाटूचो. त्याचं होय ना. लक्षातच हा, नाही. टमाटर घालणं खूप गरजेचं. हा. खरंच ह्याच्यामुळे चव येता. त्याच्यामुळे तुम्ही काय तो पण आता फिरवून काय घेतोय. जण असं म्हणतात हा, की मच्छीच्या सारात टमाटर नाही घालत, पण तुम्ही घालून बघा एकदा. ती मच्छीच्या साराचं तो चव असताना ती इन्हॅन्स करता, म्हणजे खूप जास्त वाढवता. हा, म्हणजे जसं खूप आपण चांगली. टमाट्याचा हा, सार करतो. टमाट्याचा सार करतो तसाच. हा, गंधासारखे म्हणजे एकदम बारीक. बरोबर माधवीताईने सांगितलं, गंधासारखे म्हणजे एकदम बारीक. हाताला असं ना बोटावर घेतलं की दाखवा तुम्ही, कसं कुठेही चरचरीतपणा दिसणार आहे. चरचरीतपणा नाही. हम्म. खोबऱ्यात पण बघा चरचरीतपणा नाही, एकदम सॉफ्ट लागायला म्हणजे मऊ मऊ एकदम. म्हणून हे चटणीचा जार हा, असता ना. आणि ह्याच्यात सुद्धा हा. डाळवा वगैरे नव्हता नाही बघा, एकदम बारीक पिठूळ वाटायचा. कायच बिये बिये नव्हता नाही मिरचीचे, असा वाटूचा असता. आजची आपली रेसिपी आ मालवणी जेवणाची आन बान शान. मी त्याचं नावच असं दिलं. टॅगलाईन काल रात्री विचार करत होते, काय देऊ काय देऊ काय देऊ. मग म्हटलं मालवणी जेवणाची शान आपलं मच्छी. फिश हे आपली जेवणाची शानच आहे. आणि तुमका पण खायची नावं असतील आता ती वहिनी सांगा. जो हे हात धुतोय ना, कोणी जर बोलला हे पाणी आम्ही वापरणार नाही हा जेवणाला, आम्ही ते टाकून देणार, म्हणजे कमेंट करायच्या आधीच सांगतो. हा. कारण तेच हात ना आपल्या हा. एका तेका लागतात ना मिरचीचे, मग ते हा, डाग पडतो. म्हणून. हा, तर डाग आता मी ते पडतो. पाण्यात तांब्यात बदलून घेते. आता लसूण घेऊया आपण फोडणे, थोडस कढीपत्ता, आणि हो कांदो पण घेतलाय मी चिरून. ताट ठेवलंय, कोकमा होत आपली रिकामी आपली, जाऊ दे बाऊला तिकडे. हे बघा, हे आता पाणी मी घेऊन आली पूर्ण नवीन तांब्या. हे लसूण पण बारीक वाटायची, लसणीचा फ्लेवर खूप छान येतो हा. फोडणीत घाला, हा. वाटूक पण घाला, दोन्ही, दोन्ही ठिकाणी घाला, ते छान येतात एकदम. त्या तिकला ना एक छान चव येतात. आणि लसूण खावा आता, थंडी आहे. आता मी ही अशी चिराडते डावलानच. सुवर्णाने विचारलं, कोकणातल्या कोणत्या गावाच्या आहात तुम्ही? आम्ही श्रावण गावचे, आता कोकणात मी मालवण. उखाणो घेतलंय, हा, त्याच्यातच होता. त्यांनी मिस केला असेल. परत हा, एकदा परत उखाणा घ्या. एकदा घेतोय. हा. आणखीन दोन दोन उखाणे तरी माझे होतले या रेसिपी मध्ये, त्यामुळे ती बघा आता हळदी कुंकू तुमका भरपूर उपयोगी पडतले. आणि तुमका मालवणी भाषेचा अर्थ पण सांगताय. हा. आता हे वहिनी काय करता तुमका माहिती आहे? चिराडता. चिराडता म्हणजे काय माहिती आहे? चिरडान घेतोय लसूण. लसूण चिराडता म्हणजे टेचना, म्हणजे हा. बारीक अशी दाब देऊन चिरडणे. आता खय असं. खलबतो आणि काय घेऊ, हा. आपल्या डावलानच घ्यायचं चिरडून हा, त्याच्यात आहे. म्हणजे चिरडूनचा अर्थ तुमका कळलो. हा. आता जर तुमका मालवणी शिकायची असा, तर तुमका कुठे येऊचा लागतं ना, आपल्या परब किचन चॅनल मध्ये. आपण फ्री ऑफ कॉस्ट, कसलेही चार्ज न घेता लाईव्हला येवा आपल्या रेसिपीत, प्रत्येक ह्याच्यात आपले लाईव्हला आणि रेसिपी मध्ये हा. मालवणीच भाषा असा. आणि तुमकाही ती भरपूर आवडतात, तुम्ही हा. म्हणताच मालवणीतच बोला, बोला. आमका हा. असा घरातल्यासारखं फील वाटतं. तर ऐकून तर अगदी आणखीन हुरूप येतं की आणखीन मालवणी बोल. श्रेयाने चांगली कमेंट केले त्याच्यावरच. मी आहे खानदेशी आहे आणि माझे मिस्टर मालवणी आहेत. मला ना खूप आवडते मालवणी भाषा, मला शिकायची आहे. आता आम्ही सांगितलं ना, हो आमच्या बरोबर तुम्ही बोलू पण शकता. कमेंट करून तुम्ही एखादा शब्द तुम्हाला मालवणी जर नवरो सारखं सारखं वापरत असतात आणि तुमका त्याचा अर्थ माहित नसतात, तर तुम्ही तो कमेंट करून विचारा, आम्ही तुमका सांगतो त्याचा अर्थ काय. आता वहिनी तिथली फोडणी, आता फोडणी म्हणजे काय, सेमच शब्द. आता टिकल्यात सुद्धा तेल जरा हवाय हातचा सोडून, म्हणजे जास्तीचं तेल जे आपण म्हणतो ते. आता माझं नाव रावला आता, कुणकेश्वर माझं माहेर, कुणकेश्वर माझं माहेर, श्रावण माझं गाव. शांताराम रावांचं नाव घेते, स्नेहा माझं नाव. माझं नाव कळलं, गावाचं नाव कळलं, माझ्या सासरच्या गावाचं नाव आणि कळलं. माहेरचं पण कळलं. हा, माहेरचं पण कळलं. माधवीने लिहिलं म्हणून ऐकायला आणि बोला. हो, हा. माधवीने लिहिलं, मी मूळची कांदळ गावची आहे परब. ओके. अच्छा. हा, स्वागत आहे त्याच्यानंतर तुमचं, हा, धन्यवाद ताई. प्रज्ञाने हाय लिहिलं. हा, तुम्हाला आकृतीने सुद्धा. लिहिलं, माझं गाव सावंतवाडी,
लाइकिंग मी मुंबई ठाणे. ओके, इकडे राहायला मुंबई ठाणे. हं. आपकी रेसिपी देखती हूँ मुझे मेरा गाव याद आता है. हा, माझं धन्यवाद, पण धन्यवाद. माहेर सावंतवाडी आहे. हं. मैं भी आपकी भाषा पढ़ने के बाद बहुत धन्यवाद. मजा आया. हा, चला आता तेल तापल्याशिवाय फोडणीला द्यायचं नाही. हा, हं. थोडस मध्यम करूया, नाहीतर फोडणी अंगावर उडायची भीती असते. तापलंय तेल आपलं. हा. लसूण आणि कढीपत्ता. त्याच्याबरोबर आपलं कांदो. वाईट मोबाईल बाजू. वाईट म्हणजे काय माहिती हा? आता लसूण, कढीपत्तो आणि कांदो फोडणीत घातलाय मी. आता कच्चा वाटप आहे आपला. तर काय करूचा असता हय, चांगला भाजूचा असता. टिकल्यात ना खोबऱ्याचा वापर थोडं कमी करतात, माहिती आहे तुमका? टिकल्यात जास्त मिरचीचा वापर असता. हे फरक हा टिकल्याचो हा. आणि साराचो. साराचो. सारात जास्त खोबरा वापरला आणि मिरचीचा मसाला तरी चालता. हा, टिकल्याक नाही, टिकल्याक जास्त मिरचीचा वाटप घालतात, म्हणून त्याच्यात आपण टमाटर घालतो. कारण त्यांनी काय होता, मिरचीचा तिखटपणा थोडस मारलं जाता. आता मध्यम आचेवर ना मी हा खोबरा चांगला परतून घेते, की त्या आपण मालवणी वाटप करतो त्यात खोबरा चांगला भाजून घेतो. आणि हा असता कच्चा वाटप. म्हणजे पूर्वीची लोक बघा करायची ना, तर रविवारचा बुधवारी, बुधवारचा शुक्रवारी असा पाण्यात ठेवून ठेवून फ्रीजच्या बाहेर खायचे. माझी सासू तर आवर्जून खायची, म्हणायची आमच्याकडे फ्रीज नव्हता. होय मुंबईत, गावचा नाही सांगत आहे, मुंबईतच ती करायची. पाण्यात टोप ठेवायचे. मी काल तसं पाण्यात आहे ना गाजरचो हलवो ठेवले. कढई माका इलेलो घासूचो कंटाळो, म्हटलं ती का आता पाण्यातच ठेवते, फ्रीज मध्ये राहणार नाही. मी गाजरचो हलवो पाण्यात ठेवलेले, म्हणजे रात्रीच केलेले. तशी आता थंडावा पण आहे, त्याच्यामुळे हा. खराब होत नाही. आणि सकाळी उठल्या उठल्या गरम करायचा. हा, आणि गोडाची वस्तू कशी राहता, हा, गोडाची वस्तू राहता. म्हणजे आपलं शिरो कसं सत्यनारायणचो राहता. शिरो हा प्रसाद. हा, मालवणी शिरो म्हणतात. शिरो म्हणजे आपलं सत्यनारायणचं प्रसाद, रव्याचं शिरो. नाही तर शिरा मारला म्हणजे काय माहितीये? नाही नाही, कपाळात शिरा शिरे. एका शब्दाचे दोन अर्थ. मराठी होय, भाषा होय. कशी वळता तशी वळवता येतात. तशी मालवणी पण ताजचा. सगळ्यांनाच तुमका इतिहासातलं तर धडं तर माहिती असतं ना, धचो मा केलो आणि धरायचं जाणून मारलं. कुठलं तर तुम्ही सांगा हा, जर कोणाला माहिती असेल तर. धचा मा करणे अजूनही ती म्हणजे म्हण बोलली जाते की तुका धचो मा करू बरं येता. हा, आता हे बघा आपला खोबरा तरी 2 मिनिटं तरी मी तुमच्याबरोबर बोलता बोलता परतून घेतलाय, आणि त्याच्यातला सगळा पाणी काय झाला आटून गेला. म्हणजे खोबऱ्याचा मी घातलेले वाटते वेळी जसा ह्या बघा वाटते वेळी एवढा पाणी होता त्याच्यात, तर आता सुकला. म्हणजे फरक बघा तुम्ही, इतपत भाजायचा. त्याच्यासाठी ते वाईस खोबरं ठेवलेलं दाखवण्यासाठी. आणि मी सांगले ना आपल्या तिकल्याक जास्त खोबराच नको आहे, म्हणून मी त्या आणि जर तुम्ही विचारत असाल आपल्याला कुठली मिरची घेतो, तर आपण ना बेडगी मिरची वापरतो. त्याला कलर पण असतो आणि तिखटपणा सुद्धा असता. त्याच्यामुळे ही बेडगी मिरची आहे. ह्याचा कलर बघा किती एकदम लाल भडक, ऑरेंज म्हणू शकता, लाल भडक नाही सॉरी, ऑरेंज कलर मस्त. आणि खरी टिकल्याची मजा ना ह्या कलर मध्ये सुद्धा. जर ह्या ताट असा येला ना ऑरेंज कलर जो मस्त टिकल्याचा, आणि वर मस्त असो बांगडो असतलो आणि त्याच्यावर कोथिंबीर थोडीशी, असा मस्त मजा वाटतं. आणि अजून एक आपली सगळ्यात फेवरेट रेसिपी रवली आहे, ती दाखवची. तशी आपण एकदा दोनदा रेसिपी दाखवली आहे, ती कोणती सांगा? खोबऱ्याच्या रिलेटेडच आहे आणि आपल्या मालवणी जेवणाच्या ताटाबरोबर ती असतेच असते. वाईच बारीक बाजूला अशी ग्लासामधनं दिली जाते. आता मी 3-4 सोलकढी. हा बघा, परफेक्ट उत्तर. सोलकढीची रेसिपी कोणाकोणाला पाहिजे आपल्या परत किचनवर असा बघा, आणि भाई असतात तर सांगा, एकदा लाईव्हला आम्ही सोलकढी. हा, आताची सोलकढी करू सगळी माणसं की त्या काचारतात नारळ महाग झालेत म्हणून. नाही पण आता स्वस्त झाले. काल मी 35 रुपयाचा नारळ घेऊन इले. आता बऱ्यापैकी इले, उतरले, नारळाची प्राइस उतरली. नाही, मार्गशीर्षातच भरपूर इलेले. खैना एवढे नारळ आणलेले होते काय माहिती खायच्या गावातून. मग उतरलेले आमच्या विरारला. तर एक प्रज्ञाने लिहिलंय, ओल्या बारीक गोलम्याची भजी करून दाखवा, ओल्या जवळ्याची. हो नक्की, हो हो नक्की ताई. आणि तुम्ही केली असेल तर तुम्ही रेसिपी सुद्धा
पाठवा आम्हाला लिहून, मग आम्ही तशी पण करू जर तुमच्या पद्धतीची. ज्योतीने कमेंट केली, माझ्या सासूचा शब्द चुप रवा म्हणजे गप रवा असं आहे. हा, संतोष लिहिलं चिप रवा म्हणजे गप रवा, बरोबर. त्याच्यानंतर ज्योतीने लिहिलं माल माहित होतं, मला माहित होतं. ओके. टिंकूने हाय फाय पाठवलाय, हाय. मुंबईत महाग मिळतात नारळ, माधवीन लिहिलं. नाही, काल मी 35 रुपयात नारळ आणले, बऱ्यापैकी होतो म्हणजे दिसण्या इतकं तरी. आता तर आणि फोडल्यावर आता अर्धा खवल्यात की अख्खो नारळ घातल्यात, नाही तर तुमका दाखवले असतात. नाही आपण नाही तेव्हा एक ठेवलं असतं. एक फ्रीज एक वळा हा ठेवलंय, एकच घेतलंय आणि मोठा बघा. घेतलाय त्यातला खोबरा पण एवढा ठेवलेला. होतो हे 35 रुपयाचा नारळ आणि जाड होतो हे बघा. हम्म. आता एकदा ना तुमका व्हिडिओ करून दाखवतो नारळ कसं घेऊ हो. म्हणजे आपण मालवणी माणसं आहो ना, तर असं जाड नारळ निघण्यासाठी काय टिप आणि पातळ ट्रिक्स आहे? करटी आणि हा. भुतूर खोबरा जाड खोबरा जाड. आणि सुको सणसणीत, हा, तरच खोबरा जास्त पडतं. आता तिकल्यात मी आता मिक्सरचा भांडा धुवून पाणी घालतोय. जास्त पाणी पण नाही नाही, घालायचं ना. तिकल्यानंतर आटला म्हणून मी आता थोडासाच पाणी घेतलंय. स्नेहल पाटीलने हाय लिहिलं. रामराजांनी केस धुतले का? हो, मी धुतलेत, बहिणीचं माहिती नाही म्हणून माझे थोडेसे असे आहे. स्नेहल पाटील लिहिलं हाव आर यू, आम्ही मस्त आहोत, तुम्ही कसे आहात? पण मला काय कळत नाही आता केस धुतले काय म्हणजे काय असतं काय आता कळलं? गणित. हा, ते आता काय गणित काय आहे? केसांचा आणि रेसिपीचा अनघाने विषय लिहिलं काय हाय. आहे? विषय हा, विषय म्हणजे विषय. विषय असो असा, आज आपल्या परब किचन मध्ये बनता बांगड्याचा टिकला. ह्यो आज विषय आहे. मग मच्छी खावची असता तर कशात केस धुवक होय? केसा कित्या धुवक होई ता आधी सांगा. कोण दादा होत ना त्यांका सांगतोय मी. हा. सुनीताने लिहिलं काय बनवतात? आता आम्ही तुमका सांगले मालवणी बांगड्याचा तिखला. होय, आजचं आपलं हा. परब किचनचा विषय असा मालवणी बांगड्याचा टिकला. विषय म्हणजे विषय, तसं विषय. चला आता जरा जास्त नको बोलूया, खूप जास्त झाला. जर काय तुमचे प्रश्न असतील तर त्याचीच उत्तर. मगच माझ्या प्रश्नाचं उत्तर कोणी दिलं नाही की अंड खावं अख्खं की फक्त त्यातला सफेद पाट खावा, येल्लो बल्ब खाऊ नये. त्याचं काय उत्तर आहे? काय हेल्दी असतं? फक्त सफेद पाट, अंड्यातला सफेद भाग आणि अख्खं अंड काय कामाचं नसतं, पिवळा भाग काढून टाकायचा. हा आजचा आपला प्रश्न. हा, पण काय काय जणांका डॉक्टर सांगतात ताक खावा भुतूरला. काय भुतूर म्हणजे इला बघा मालवणी शब्द. परत दिला. काय जणांका सांगतात बाहेरला खावा अंड्याचा. आता कोणाक काय सांगतात आणि कोणाक काय तापना. उत्तर आता तुम्ही देतोय हडबडला असाल. हडबडला पण मालवणी शब्द. म्हणजे गडबड म्हणजे असं विचारतात, अरे काय उत्तर देऊया? जसं अंडा पहिला येला काय कोंबडी, कोण पहिले आया? त्याचा पण उत्तर अजून सायंटिस्ट शोधतात. काय म्हणतात अंडा पहिला येला, काय म्हणतात कोंबडी पहिली, कारण कोंबडी शिवाय अंडा त्या कसा दिवशी येताला? माझ्या चेडवान माझ्यावर हुज्जत घातल्या म्हणता कोंबडीच इली. जसा माणसाचा जीव आला तसा कोंबडीचा जीव आला आणि मग तिने अंडी दिली. मी म्हणले वा. असं पण आहे. अंडा पहिले आओ सिखाओ अंडे के फड्डे मध्ये तेच आहे ना हो. चला आता आपली कड इली म्हणजे त्याला उकळी आहे ना. आपल्या मालवणी भाषेमध्ये कड इली म्हणतात, म्हणजे रटामटा कड येऊ लागली तर म्हणजे त्याला उकळी फुटायला लागली. 2 अंडी. स्वातीने लिहिलं 2 अंडी पिवळ्या बलकासकट खाऊ शकतो, काहीच हरकत नाही. 3 अंडी फक्त पांढरा भागच खावा. विरार पश्चिम. हो, धन्यवाद. बरोबर. थँक यू सो मच. म्हणजे दिवसातून 2 अंडी पिवळ्या भागासकट खावा. जर 3 अंडी खायची असतील तर फक्त पिवळा भाग खा. मी सांगते आता एक हा. सकाळी खावा, एक संध्याकाळी खावा. सध्या अंडी मीठ टाकते आता चवीपुरतं. आपली उकळी इली आणि मीठ मी कमीच घातलंय की ते आपण बांगड्यांका मीठ वरसून लावलेला असा. उकळी इली की वायच गॅस बंद हा. करू होय. म्हणजे बंद नाही, सॉरी, कमी बारीक करू करू, होय. बारीक करू. बारीक स्लो. किती अगो एवढा बारीक झालं. ह्यो सुद्धा मालवणी शब्द. आळय म्हणजे असं श्रिंक. या बघा, कोकमा घालते आता आपली. कोकमा घालायची बारीक बारीक तोडून घालायची. नंतर मग जास्त झाली ना तर काढून टाका कोकमा संध्याकाळी. नसतं ती सर्रास चिंच वापरतात. मी बारीक बारीक तोडून म्हणजे आता ह्या एवढा कोकमा तर त्याचे 2 तुकडे करून अशी चारो बाजून टाकून घेतले. आता ह्या पण टाकते. जास्त झाला तर काढू की आता. म्हणजे आंबट वाटलं तर. माधवीने लिहिलं बाळंतीला दोन्ही दिले पाहिजे. बरोबर. आता तिच्या सासू समोर कसं बोलू की बाई तू अख्खा अंडाच खा, अख्खा अंडाच तुझ्यासाठी फायद्याचा. तर आता कुणाची नवीन डिलिव्हरी झाली असेल किंवा डिलिव्हरी व्हायची बाकी असेल ना प्रेग्नन्सी मध्ये, तेव्हा सुद्धा तुम्ही दिवसातून 1 अंड नक्की खाऊ शकता. ते खरंच आहे बाळंतणीसाठी आणि
होणाऱ्या आईसाठी चांगलं असतं. हो. हा, आता हे बघा, त्याका आता एक बांगडो मी तळूक ठेवतोय, हम्म. मोठ्यालोच ठेवते, मोठ्यालो. मोठो. थोरलो, धाकटो आणि हे 3 होते ना, बरोबर 3 होते. त्यातलं एक बारको ठेवलंय. आता ह्यो मी घातलंय ह्याच्यामध्ये. आता ह्याच्यात घालते वेळी ना, घातल्या बिनधास्त चमचो फिरवायचो आणि नंतर एकदा का तुमचो रटामटा कड इलो की बांगड्यात चमचो मारायचो नाही. बांगडो काय खायचीच मच्छी असते वेळी. हे बघा आता मी नाहीतर मगाशी जे टिप सांगितली ना की बांगडो वितळता, हा विरघळता. हा विरघळता, सारात गेलो काय. हे बघा आता ह्याका मी हा. चमचो मारले ना, तर हे काय होतले काटे बुडी बुडी जातले. हे बघा, हा. तो एकच आता चमचो मारले. आता चमच्यात बाय बाय. विश्रांती विश्रांती देऊया. हा. आणि ना बांगडे जास्त शिजव सारखे पण नाही, बांगडे ना कमीच लगेच एका कडवर शिजतात. जास्त शिजवले तर जसं तुमका चांगले नाही, ह्याच्यात तुमका नुसते काटेच काटे दिसतले. बांगडो अख्खो खाऊक तुमका कधी मिळाचो नाही. आणि आज आपल्या किचनमध्ये परब किचनमध्ये बनला बांगड्याचा चिकला. होता पटकन. थोडक्यात म्हणजे काय, एक खोबरा, एक वाटी अर्धा वाळा खोबरा घेतले. खोबऱ्याचा वाटप तिकल्यात कमी लागता. सार असत तर मी सगळा घातला असते, मग आता झाला असता. तरी पण ह्या तिकल्या ना आपण चपाती बरोबर, भाकरी बरोबर आणि असं भाता बरोबर खाऊ शकतात. आणि आपण लाल मिरचीचं वाटप हा, कसं बेडगी घेतलं? मिरची घेतली, गरम पाण्यात भिजत घातली, कारण लाईव्ह आहे म्हणून गरम पाण्यात भिजत घातली. नाहीतर तुम्ही अशी बाजारात जातोळी घालावं भिजत. 7-8 लसूणच्या पाकळ्या पाकळ्या घातल्या, घातल्या, कांदो घातल्या, अर्धो फोडणीत ठेवले, बारकोच घेतलेलं आहे. 1 चमचा धने, धने नाही, 1.5 चमचा धने हा. आणि अर्धा 1 चमचा बडीशेप. बडीशेप आणि तिरफळाचे 4-5. 3-4, जास्त पण तिरफळा घालू नका, नाही हा. तर त्याचा कडूपणा जो असतो ना तिरफळाचा हा. तो उतरतो. म्हणून कमीत कमी 4च तिरफळा घाला. आणि त्याचा आपण लाल मिरचीचा वाटप केला आणि खोबऱ्याचा वाटप वेगळा वाटून घेतला. आणि फोडणीत घालताना काय केली, लसूण ठेचून घातली, म्हणजे चिरडून घातली. त्याच्याबरोबर कढीपत्तो घातलो आणि ती तेलात, थोडंसं कांदो. हा, आणि नंतर तेलात ते चांगलं फ्राय करून घेतलं 1-2 मिनिटात. हो, आणि फोडणी आपली त्याच्यानंतर सरसर बंद होता हा. आवाज तोपर्यंतच भाजल्या आणि आणि नंतर मग ते खोबरं हा खोबरा भाजून घेतला. हा. त्या खोबऱ्याचा फरक मी दाखवलाय, तुम्ही लाईव्ह जाऊन बघा. आणि हा. नंतर मग मी मिरचीचा वाटप होता ता टोमॅटो मिरचीचा ता घातलाय आणि मस्त आपलं तिकल्याक लाल गुंद कलर इलो, ऑरेंज गुंद आणि सुगंध आणि खूप बांगडे छान जर येतो. गेले ना तिकल्यात की 4 घरांका कळतं, कोणीतरी आज बांगड्याचा सार तरी केला ना, नाही तर तिकला तरी केला ना. आता एका एक कड देऊया मंद आचेवर, बारीक बारीक बघा बुडबुडे येतं. तर आता एक मी नाव घेते. आईने केले संस्कार, बाबाने केले सक्षम. आईने केले संस्कार, बाबाने केले सक्षम. शांतारामराव जीवनात आहेत म्हणून माझा संसार चाललाय भरी भक्कम. वाह! मस्त, मस्त. खरंच छान आहे. त्यांना त्यांच्या नवऱ्याची फुल अशी सपोर्ट आहे. भक्कम होण्यासाठी एका बाईच्या मागे जसं पुरुषाचा सपोर्ट असेल तर ती भक्कम होते. जसं पुरुषाच्या मागे जर बाईचा साथ असेल तर तो सक्षम होतो. त्याच्यामुळे एक दुसऱ्याची साथ नेहमी द्यावी आयुष्यामध्ये नवरा बायकोनी. बाकी काय, पोरं बाळ तर आहेतच. हा, ते मगाच तिकलं म्हणजे घट्ट असतं. तिकडच्या हा, तिकडे, तिकड्याच्या तिकडे. आणि तिकडच्या तिकडे त्याच्यामध्ये म्हणजे तिकला. हा, आणि जर सार असेल ना तर ते खूप पातळ असतं. हे बघा, इथल्या इथे आपल्या तिकडच्या तिकडे म्हणजे घट्ट असतं, जास्त पाणी न घातलेलं. आणि आणि त्याच्यामध्ये खोबरं पण कमी. मच्छी टाकली की असा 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 हा. हलवायचा आहे बघा. चमचो मग मारायचो नाही, पहिलोच मारलास तर म्हणजे काय तुमचा ह्या तिकला थयच्या थय. आता ह्या आळतला, आता बघा आळत इला, आता आपण घातलं पाणी तेव्हा तेवढा पण आळत इला आणि गॅस घालवल्यावरती आळतलच. खाली बुडी आहे ना, आता मध्ये मी दाखवते तुमका. हे बघा, घट्ट घट्ट खाली चटणी पसली आहे खाली जाऊन. आपण बांगडे शिजले असतले. हा, आता 5 शिजले मिनिटात बांगडे असतले, शिजतात. शिजतले. जास्त पण शिजाक दिलं तर बिचारे मग असे चांगले ना, तुमका नुसते काटे काटेच गावतले आणि बांगडे काही दिसायचे आणि नाही. त्यांका पलटी पण हा. नाही मारायचा. ह्या जा कडेक येता ना, ह्याका जी टेस्ट असता ना ती तिकल्याची एकदम बोटा भारी. चाटून चाटून आणि खायची. ह्याच्यात जर हळदीचं पान असतं तर हा, आता पण अजून सुकलेला. सोने पे सुहागा हा. ऐसा होता. बट जाने दो, अभी जो नहीं है उसकी याद नहीं करनी चाहिए, वो है आणि जिंदगी चोपून में. खायचं आता पान. हा. जेव- आता अशा प्रकारे आपण गॅस बंद करून टाकूया. हा. आपलं तिकलं, हा, साराचं तिकलं करता येतं ना, का नाही येत? पण तुम्ही सार पातळ केल्यावर हा. तुम्ही तिकलं कसं करणार? वाटप सेम असतं, फक्त त्याला जरा तिकल्या मिरचीचा मग वापर. तुम्हाला पाणी आटवावं लागेल हा, अगोदर. हा. पाणी आटवल्यानंतर तुम्ही मच्छी सोडा.
मच्छी सोडल्यावर आटवू नका. अगोदर पाणी आटवून घ्या, मग मच्छी सोडा आणि मग ते आटवल्यानंतर असं तिकलं जायच्या थंय जायच्या थंय असं थपथपीत मालवणीत हा हां, असं मालवणी शब्द थपथपीत जायच्या होऊया. थंय करू हां. बया अंगाबरोबर त्याची ग्रेव्ही होईल. अजून कुणाचा काही प्रश्न असेल, कुणाची काय उत्तर असेल आपण दिलेले आहोत आणि अशा प्रकारे 2-3 उखाणे पण आपण तुमका सांगितलेले असत. तुमका कुठलं उखाणं आवडलं किंवा तुमचं किलो काही वाटतं काहीतरी लांब लचक केला बघ. हां. हां, सारिका सरिताने लिहिलं हां, मी पण मालवणी आहे आणि मला मालवणी माणसाचा लिहायचं होतं. ते आन्साचा झालं. माणसाचा अभिमान आहे. तुमच्या सगळ्या रेसिपी A1. थँक यू सो धन्यवाद, मच. धन्यवाद. तर मनापासून धन्यवाद. आजचा आपला प्रश्नाचं उत्तर पण दिलं. बांगड्याचा मस्त थपथपीत असा तिकला पण केला. आता सारामध्ये त्या कळता आमच्या तोंडाला अजिबात पाणी येणार नाही हां, ते एक शब्द असतात तोंडचा पाणी सुटला. तो शब्द आम्ही रेसिपीमध्ये वापरतो. त्याला अदर वे घेऊ नका. कसं असतं आपण एकदम बोलता-बोलता काय-काय ओघामध्ये एखादा शब्द बोलला जातो आणि त्याच्यानंतर तुमचं काही उखाणं असतात किंवा तुम्ही कुठून रेसिपी बघताय हे आम्हाला सांगा आणि अजून कुठल्या रेसिपी तुम्हाला लाईव्हमध्ये आवडतील? हं. आता याचा फोटो काढते हां मी हां. हा काढ थांब आता सोयन घेतय काय की त्या सोयन पण एक शब्द हा मालवणी म्हणजे व्यवस्थित. बघा, आपलं अशा प्रकारे मस्त बांगड्याचा थिकला तयार झालाय आणि हे थंबनेलसाठी हां. लोकांना कळावं आहे ना आजची हे बघा रेसिपी काय आहे. शिजलेला दाखवतंय बघा मगाशी कसं होतो याचा मांस कसा दिसत होता आणि आता बघा कसा दिसता म्हणजे बांगडो काय झालो शिजलो. जास्तीचं पण नाही शिजलो आणि कमी पण नाही मस्त शिजलेलो आहे. आता ते का बंद कर. जर तुम्हाला ही हा रेसिपी आवडली असेल तर डबल टॅप करून लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करा. स्क्रीनवर डबल टॅप करा स्क्रीनवर. हां. आता आपला हा तिकला झाला. आता आपण वाढून घेऊया. हा न तोंडात पाणी सुटता. आता भाकरी व्हाई भाकरी तांदळाची. हां, आहे ना. हम्म. 1 मिनिट कपडा लागेल ना पुसण्यासाठी. 2 मिनिटं थांबा. आपण थोडंसं क्लीनिंग करून घेऊया. बाजूला व्हा हो. ही दाखव. इथे अनकट रेसिपी दाखवावी लागते ना. आज आपण लाईव्ह बघतोय हां. तुम्हाला जर ही रेसिपी मोठी वाटत असेल तर त्याचं कारणच हे आहे, की ही रेसिपी तुम्ही लाईव्ह बघताय. म्हणजे अशी एडिटेड रेसिपी नाहीये. ह्यो आपलो पुढचो भाग आणि ह्यो आपलो शेपटीचो भाग. तुमका माहितीये लहानपणी आमच्या जेवणावरून आणि ह्याच्यावरून पण भांडणं व्हायची. का सांगा? आता सुगंध जो इलो ना बांगड्याच्या तिकल्याचो माका तर आता म्हणताय चला आता जेवणाची तर वेळ झालेलीच असा कोणाकोणाचं जेवण झाला त्यांनी परत बसा हय जेऊ आणि नाही झाला असं तर हय यावा तुमचं स्वागत असा परत किचन हां, मध्ये. नक्की या. बघा माका एका असोच स्टेप्टिक वर ठेवतो होतो तो बरोबर जाऊन थंय बसलो. आता आपण ह्या हिसर वाढूया. हिसर म्हणजे ह्याच्यामध्ये घ्या. आपला एक जो बांगडा आहे तो हय घालू की हय घालू इथे घाला ना ह्या प्लेटमध्ये. सर्विंग हा काटे काढू का तू? हां, मस्त. ह्यो टाकल्यावर हीच परिस्थिती होती काय ते हां. का मी हलवले म्हणून तर नाही. चांगलंय. जास्त जर तुम्ही शिजवल्यात तर तो विरघळून जातो ना बांगडो आतल्या आत. मस्त आपला लाल गुंद ऑरेंज टाइप भगवो भगवो भगवो. शब्द इलो आणखीन. बांगड्याचा टिकला आणि आपली भाकरी भाकरी. आणि बाजू पोह्या असतात तर गरमागरम आता कुकर लावताल आणि भात. सविताने लिहिलं आता चला आता आपण प्रश्न उत्तर आणि कमेंट वाचून घेऊया. ही रेसिपी आपली घ्या. मी आपलं बाबा ताट घेतलंय. तुम्ही नुसता बांगड्याचा तिकलाच खावा. मला भाकरी पाहिजे. नुसता तिकला कसा खातलंय म्हणून आपला या मस्त चकाचक. म्हणते सर्दी झाली माझा आवाज कसा होता तुमका बोलले होते पण आता माका बांगड्याच्या तिकल्याचा वास इलो माका रात्रीपासून वास येतो. चला वैष्णवीने लिहिलं खूप छान रेसिपी. थँक्यू सो मच. संतोषने लिहिलं मी डोंबिवलीवरून बघतो. मी श्रुती. ओके संतोषच्या धन्यवाद. आयडीवरून श्रुती स्वागत बघताय. आहे तुमचं. थँक्यू सो मच. प्रियाने हाय लिहिलं.
त्याच्यानंतर सविताने लिहिलं, "मी बांगड्याचं आमटीमध्ये तिरफळा वाटून टाकते. तुमच्या पण छान झाला आहे." हो, आम्ही पण तिरफळा टाकलं. तुम्ही जर बघितली नसेल, तर तुम्ही स्किप करून पुढे जाऊन लाईव्ह व्हिडिओ हा सेव्ह होईल ना, त्याच्यामध्ये जाऊन बघू शकता. 3-4 त्रिफळाने बांगड्याचा तिकला खूप छान होता. बाकी सगळ्या मच्छीमध्ये जर तुम्ही सार करूचा असाल, नाही तिरफळा टाकल्यात तरी चालाल, पण बांगड्याच्या तिकल्यामुळे मध्ये आवर्जून टाका. आणि एक हां. हळदीचा पान असतात ना सुकलेला, तो हं. तुमची रवली असतील पानं, फ्रिजमध्ये ठेवून द्यायची. ती पण घातलास ना गाठ मारून तरी छान लागतं. दारात असाल तर नक्की घाला. अनघाने लिहिलं, "हां, मी पण मालवणी आहे." हो. चला, अशा प्रकारे आता आपण अनिशाने लिहिलं, "खूप छान रंग आला. आवडली रेसिपी." थँक यू सो धन्यवाद. मच. स्वागत आहे तुमचं आपल्या तुम्ही मिरची घेताना जसं मी तुम्हाला सांगलंय ना, तुम्ही बेडगी मिरची घ्या, पण ती अशी लाल बुंद असली पाहिजे. ती एक काळजी घ्या आणि बांगडे घेताना ताजे बांगडे कसे ओळखायचे त्याची टिप्स सांगतो. एकतर बांगड्यांना हात लावून तो बघायचा. घे, हां, तो हे घे. बघा तुम्हाला दाखवतो. ह्यो कच्चड लावलेला आहे सर. हे बघा. एकतर ह्याचं ना असं तोंड उघडून बघायचं. इथे हे बघा, हा लाल भाग तुम्हाला आता मी तो धुतला म्हणून कमी दिसतोय, पण इथे तोंडाकडचा भाग असतो ना, इथे लालसरपणा असलो पाहिजे आणि त्याच्यानंतर ह्या बांगड्यांका असं हात लावून कुठे पण बांगड्याचं म्हणजे असं नरमपणा जाणवणार आहे. हे ताठपणा बघा. जाऊ नकोय. हां, हे बघा कडक. हात कडक जाणवतोय. मग थोडाफार तर ताजं. हां, हा बांगडा ताजा असतो. हा बघा. तुम्ही आणि हे बघू शकता आणि तिसरी म्हटल्यावर कापल्यावर आहे हां. ना, कुठलीही मच्छी ताजी जर नसत ना, कापल्यावर त्याचा सगळा मांस मांस बाहेर येतात. बाहेर येतं. म्हणजे इथून असा मांस ह्यो सोडून फडफडीत होतो म्हणून हां. बघा मांस बरोबर रवलं. आणि त्याच्यावर हा जो सोनेरी कलरचा रंग आहे ना, तो पण बघूया. जर ताजे बांगडे किंवा ताजी कुठलीही मच्छी, कर्ली मच्छी, जो सोनेरी पापलेट पण असतात ना, तर हे सोनेरी कलर असतात त्याचं. चांदीसारखं येतं. चांदीसारखं वर्क पण हां, असतं. पापलेटवर वर्क असतं चांदीसारखं. तो हां. निघत जाता. जसं तो शिळं होत जाता. तर ही तुम्ही 3-4 टिप्स नक्की फॉलो करा. तुम्ही ताजे बांगडे विकत घेताना. कारण मच्छी अशी शिळी सर्रास अव्हॉइड करायची आणि जी ताजी असतात आपण फक्त काळजीच घेऊ शकतो आणि टिपच फॉलो करू शकतो. चला, अशा प्रकारे टिकला आवडला तर स्क्रीनवर डबल टॅप करा, लाईक करा, शेअर करा, हिने सबस्क्राईब करा. लिहिलं आमचा हां. चॅनल सुद्धा असा परब किचन बुधवार आणि रविवार आम्ही लाईव्ह येतो. आज बुधवार आम्ही नॉन-व्हेज येतो. आता लाईव्ह आपलं रविवारी असतलो. कोणती रेसिपी हवी असतात ती पण तुम्ही सांगा. एका ताईंनी आता कुठली सांगितली त्या रेसिपीबद्दल तुम्ही सांगा. म्हणजे जवळ्याची का जवळ्याचं भजी. भजी. हां. हां, तुम्ही तुमच्याकडे जर रेसिपी असेल ती सुद्धा तुम्ही सांगू शकता खाली कमेंटमध्ये, शॉर्टकटमध्ये. अगदी चाली-चाली. मग त्यात आम्ही आणि काय तुम्ही भरपूर काय मेन्यू घालतलो. केला आहे? कारण स्मिताताईने रिप्लाय केला, "मी सुकटचं सार केलं." हां, ते सुकटचं सार पण खूप छान आहे लागतं. आपल्या परब किचनवर. हां. तोही तुम्ही बघू शकता. जर सुकट्याचं सार कोणाला माहिती नसेल, त्या ताईंनी तर केलंय, पण कोणाला अगदीच इच्छा हां. झाली, नाही मासे गावले तर आपले सुकटाच असतात जिंदाबाद. चला, अशा प्रकारे जर तुमका आजचा लाईव्ह व्हिडिओ आवडला असेल, तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. टाटा, गुड बाय आणि आणि कोणत्या आमचे रेसिपी व्हिडिओ पण जाऊन बघा, की ते तुम्ही बघत नाही आज. आमचं परब किचन ह्या चॅनल असा. दोघांचे जुन्यापासून हं. 8 वर्षापासूनची रेसिपी आहेत. बांगड्याच्या तिकल्याचे 2दा रेसिपी आहेत. ह्यो जर तुमका मोठं वाटलं असेल, तर तो शॉर्टकट जाऊन बघा. चला, अशा प्रकारे टाटा, गुड बाय, सायोनारा, बाय बाय. धन्यवाद.